नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत रव्या लाडू करच पळव्या। रव्या लाडूक जाय 1 वाटी चिरोटी रवो, अर्ध वाटी साखर, 4 ते 5 वेलची, 1 टेबलस्पून किशमिश, अर्ध वाटी तूप। सगळ्यात पहिली रवो एक कायलीत जराशी होऊन जातपर्यंत सुको भाजून घेऊ का। गॅसचा फ्लेम एकदम बारीक दवर का। साखर आणि वेलची एक मिक्सरात घान ताजे कंद पावडर कंदवर का। रव गरम जाऊन सुटसुटी दिशा लागली की तातू भितर 4-5 स्पून तूप घान घेऊ का आणि परत रव्याचा जराशी कलर चेंज जातपर्यंत आणि भाजील परमळ येतपर्यंत भाजून घेऊ का। रव्या बरोबर किशमिश भी घान तातूतच ते भाजून काढका। रव भाजून कुरकुरी जाल की ते सेपरेट एक आयदना भितर काण घेवचे आणि ते हून आशिल तेन्नाच तातू भितर साखरे पीठ घालचो। हे बरे हून उरता हातान मिक्स करचे वेळार केअरफुल उरका, नाजाल्यार स्पून यूज करून भी हे मिक्स केले जाता। बरेकन सगळे मिक्स जाल की वयल्यान आणि थोडे तूप घान घेवचे आणि परत सगळे बरेकन मिक्स करून घेवचे। सगळे बरे मिक्स जाल की लाडू वळचे सुरू करचे। लाडू वळच्याक इजी जावचे तितले तूप घान घेऊ का आणि तरी लाडू वळच्याक कष्ट जाल्यार ते परत कायलीत घान रव एक 5 मिनिट भाजून घेवचो आणि मागीर लाडू वळचे सुरू करचे। हे रव्या लाडू नाजूक हातान वळका आणि निविल की लाडू घट्ट जातात। आम्ही दिल्ले मापान 10 लाडू जातात। ह्याच पद्धतीन गवा लाडू भी करतात। तुम्ही भी हे रवा लाडू घरात ट्राय करा, कसाल म्हणून कमेंट कन कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।